हॅलो फ्रेंड्स, आज आपण रिजिड बॉडी म्हणजे आपण सिस्टीम ऑफ पार्टिकल्स अँड रिजिड बॉडीज म्हणजे रोटेशनल मोशन बद्दल बोलणार आहोत. रोटेशनल मोशन मधला आपण एक छोटासा कन्सेप्ट बघणार आहोत ज्याचं नाव आहे सर्क्युलर मोशन. ह्या सर्क्युलर मोशन मध्ये आपण टुडेज गोल जर टाकले आज तर टुडेज गोल मध्ये आपण काय बघणार आहोत तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत सर्क्युलर मोशन काय किंवा टाइप ऑफ मोशन. सगळ्यात पहिले मोशन. सेकंड मध्ये आपण बघणार आहोत त्यातला सगळ्यात मोठा सर्क्युलर मोशन. नंतर आपण थर्ड मध्ये बघणार आहोत सर्क्युलर मोशन झाल्यानंतर काय सर्क्युलर मोशन मध्ये काय काय असतं, जसं की रेडियस वेक्टर, रेडियस वेक्टर नंतर डिस्प्लेसमेंट कसे होते म्हणजे रेडियस मध्येच कसं सर्कम्फरन्सवरच होणारी डिस्प्लेसमेंट कशी, म्हणून दॅट इज आवर अँग्युलर डिस्प्लेसमेंट. तसंच आपण त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर ऍक्सिलरेशन हे पण बघणार आहोत. पॅरलली आपण बघणार आहोत नेक्स्ट की व्हॉट इज द रिलेशन बिटवीन द लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी हे पण आपल्याला बघायचं आहे. तर नेक्स्ट आपण बघू की सगळ्यात पहिले मी तुम्हाला जसं म्हणलं की आपल्याला मोशन म्हणजे काय शिकायचंय. तर फर्स्ट ऑफ ऑल मोशन म्हणजे काय तर व्हॉट इज द मोशन. ज्या पार्टिकल्स विथ रिस्पेक्ट टू टाइम, काय म्हणलो मी, जे पार्टिकल्स विथ रिस्पेक्ट टू टाइम चेंजेस इट्स पोझिशन इज कॉल्ड ॲज द मोशन. म्हणजे द पार्टिकल्स विथ चेंजेस देअर पोझिशन विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड ॲज द मोशन. पार्टिकल which changes the position of body or particle with respect to time is called as the motion. मग मोशन किती प्रकारचे आहेत जनरली आपण जे बघणार आहोत व्हॉट आर द टाइप ऑफ मोशन. सो वी हॅव टू नो अबाउट दॅट. किती टाइप आपण बेसिकली 3 टाइप सांगणार. पहिला आहे ट्रान्सलेटरी मोशन, दुसरा आहे आपल्याला याच्यामध्ये सांगायचा ऑसिलेटरी मोशन, आणि तिसरा जो आपल्याला बघायचा आहे सर्क्युलर मोशन. म्हणजे आपल्याला काय बघायचं याच्यामधला मुख्य सर्क्युलर मोशन जो रोटेशन. ऍक्च्युली ऑसिलेटरी इज अ वन टाइप. ऍक्च्युली आपल्याला ह्याच्यावर एक पूर्ण 11-12 मध्ये आपल्याला एक चॅप्टर आहे ऑसिलेटरी मोशन वर. बट वी हॅव टू डिस्कस टुडे आवर एम इज सर्क्युलर मोशन. आपलं एम आहे सर्क्युलर मोशन. म्हणजे आपल्याला बघायचं आहे की कशा प्रकारचा आपल्याला सर्क्युलर मोशन मध्ये आपल्याला फायदा होणार आहे ह्याच्यामध्ये. सो नेक्स्ट इज पहिल्यांदा आपण बघू ट्रान्सलेटरी मोशन काय आहे. ट्रान्सलेटरी म्हणजे सरळ एका रेषेत जाणारा ज्याच्यामध्ये व्हेलॉसिटी चेंज होत नाही, कॉन्स्टंटली होते. म्हणजे व्हेलॉसिटी म्हणजे काय, द मॅग्नेट्यूड ऑफ स्पीड म्हणजे स्पीड आणि डायरेक्शन हे कॉन्स्टंट राहतात. व्हेलॉसिटी मध्ये मॅग्नेट्यूड आणि डायरेक्शन बदलत नाही, त्याला आपण ट्रान्सलेटरी मोशन म्हणतो. म्हणजे आपल्याला लक्षात येईल काय, एव्हरी पॉइंट अँड ऑब्जेक्ट हॅव्हिंग सेम वेलॉसिटी, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पोझिशनला, म्हणजे इथे असेल इथे असेल, हा जसा जसा पुढे जाणार आहे प्रत्येक ठिकाणी त्याची वेलॉसिटी इज इट्स वेलॉसिटी इज सेम, डज नॉट चेंज विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणून त्याला आपण म्हणतो ट्रान्सलेटरी मोशन. दॅट इज कॉल्ड द ट्रान्सलेटरी मोशन. नंतरचा आहे आपल्याला दुसरा बघायचा आहे आपल्याला नेक्स्ट इज आवर
ऑसिलेटरी मोशन. व्हॉट द टाइप ऑफ ऑसिलेटरी मोशन? मग ऑसिलेटरी मोशन मध्ये काय करावं लागतं आपल्याला? ते एक पोझिशन फिक्स ठेवावं लागते आणि दुसऱ्या पोझिशनला कंटिन्युअस, दुसऱ्या पॉइंटला आपल्याला कंटिन्युअसली मूव्ह करावं लागतं. मग इथे आपल्याला पिरियडिक मोशन. व्हॉट इज द पिरियडिक मोशन? हा राईट, द पिरियडिक. व्हॉट इज द मिनिंग ऑफ दॅट पिरियडिक? पिरियडिक म्हणजे रिपीटेड आफ्टर इक्वल इंटरव्हल ऑफ टाइम. म्हणजे काय सर? म्हणजे असं की समजा, आता सिंपल इथेच आपण उदाहरण बघू. हा आहे, हा समजा इथे यायला, इथून इथे जायला त्याला 2 सेकंद लागतात. तर सिमिलरली आपल्याला त्याला वापस जेव्हा येतं इथे, तेव्हा तो 2 सेकंदच घेतो. इथूनही इकडे जायला त्याला 2 सेकंदच लागतायत आणि वापस यायला त्याला 2 सेकंद. म्हणजे आपण सांगतो काय, जर तो इथून स्टार्ट झाला, इथून तो इथे आला, परत इथे आला, परत इथे आला, परत इथे आला, म्हणजे 2, 2, 4, 6, 8. What we say is that if it required to complete one oscillation is 8 seconds. At every 8 seconds it is completing one oscillation. म्हणजे ते पिरियडिक आहे. आणि हा कसा चाललाय? टू अँड फ्रो, इकडे पुढे मागे, पुढे मागे, पुढे. असंच आपण हॉरिझॉन्टल झाले, आता व्हर्टिकली समजू शकतो आपण. स्विंग मशीन, बरोबर आहे, खाली वर, खाली वर, त्याच्या मेन पोझिशनच्या वर. दॅट इज ऑल्सो द ऑसिलेटरी मोशन. दॅट इज ऑल्सो द ऑसिलेटरी मोशन. मग नेक्स्ट आपण सांगू ऑसिलेटरी मोशन मध्ये काय सांगितलं? द पिरियड टू अँड फ्रो मोशन ऑफ अ पार्टिकल अलॉंग द सेम पाथ. त्याच पाथवर कंटिन्युअसली टू अँड फ्रो किंवा अप अँड डाऊन कंटिन्युअसली जाऊ शकतं. अबाउट फिक्स पॉइंट इज कॉल्ड एज द ऑसिलेटरी मोशन. द नेक्स्ट इज आवर, जो आपला आता महत्वाचा आहे, सर्क्युलर मोशन. म्हणजेच काय? द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कमफ्रन्स ऑफ द सर्कल. म्हणजे सर्कमफ्रन्स वर फिरत असेल, इथे तुमच्या लक्षात येत असेल, हा कंटिन्युअसली एक सर्कल ड्रॉ केलेला आहे. ह्या सर्कलच्या भोवती हा जो पार्टिकल आहे कंटिन्युअस मूव्ह होत आहे. कसा मूव्ह होतोय रे? सर्कमफ्रन्स वर मूव्ह होतो. म्हणजे तो ह्याच्या भोवती कंटिन्युअस फिरत आहे, सर्कलच्या भोवती. सर्कमफ्रन्स किंवा ह्याला पेरिमीटर सुद्धा म्हणतात. वी कॉल दॅट इज द पेरिमीटर. इट इज ऑल्सो कॉल्ड एज द पेरिमीटर. But circumference is the common word which says the motion of the particle along the circumference of the circle. आता परत याच्यामध्ये 2 गोष्टी सकाळी of the most of the we says that young students at the morning they goes for the morning also. They choose the ground बघतात, ते ग्राउंडवर ते सर्क्युलर पाथ मध्येच फिरतात. 2 प्रकार आहेत. मग असं जर फिरत असेल स्वतःच्या भोवती, दॅट इज कॉल्ड एज द रोटेशनल मोशन. पण मी असा गोल फिरतोय कशाच्या तरी भोवती, कशाच्या तरी स्वतः भोवती फिरणं हे रोटेशनल मोशन, कशाच्या तरी भोवती फिरणं हे सर्क्युलर मोशन. म्हणून सांगितलं काय आपण? द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कमफ्रन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड एज सर्क्युलर मोशन. सर मग सर्क्युलर मोशनचे टाईप किती आहेत तेच आपल्याला बघायचं. ह्याचे मुख्य 2 टाईप आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला हे लक्षात आलं, दॅट इज व्हेरी नाईस. हे लक्षात आलेलं असेल म्हणजे काय सांगितलं की मोशन जर सर्कमफ्रन्स वर होत असेल, जर फक्त इथंच होत असतं, इथेच, तर हे झालं असतं रोटेशनल. व्हॉट वी सेज दॅट रोटेशनल मोशन हो जाता अगर ये यहाँ पे होता तो. But now it is moving along the circumference, so that why it is the circular motion. अभी यहाँ से जब भी मैं CM बोलूंगा तो that is not chief minister, that is the circular motion. मुख्यमंत्री नहीं. तर आपल्याला ते लक्षात येईल. ओके. द नेक्स्ट इज आवर concept. What are the types? There are mainly 2 types of circular motion. The first is the uniform circular motion, ज्याला आपण शॉर्ट मध्ये UCM सुद्धा म्हणतो. आणि दुसरा आहे नॉन UCM, दॅट इज द नॉन UCM. म्हणजे आपण त्याला कशा पद्धतीने, इट इज ऑल्सो ॲब्रिव्हेटेड शॉर्ट फॉर्म ॲज अ UCM, आणि तिकडच्या याला आपण काय म्हणतो? नॉन UCM. ओके. मग आपल्याला याच्यामध्ये सर्क्युलर मध्ये युनिफॉर्म म्हणजे काय तर आपल्याला बघायचंय. युनिफॉर्म म्हणजे काय असणार आहे? तर मी इथून निघालोय, लक्षात घ्या मित्रांनो, मी इथून निघालेलो आहे आणि जर मी हे कम्प्लीट राऊंड असा जेव्हा मी फिरतोय, हा कम्प्लीट राऊंड करायला मला एक 10 मिनिट्स लागत असतील प्रत्येक वेळेस.
तर माझं प्रत्येक ठिकाणी युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. मी जातो आणि बेसिकली युनिफॉर्म जे आहे ते हॉरिझॉन्टल मध्ये होतं, व्हर्टिकल मध्ये होत नाही. पण नॉन युनिफॉर्म कसं येणार आहे म्हणजे आपल्याला सर हॉरिझॉन्टल कसं वर्टिकल कसं, एक एग्जांपल म्हणजे आपण काय सांगू शकतो, जब मेला आता है मेले में हम जाते हैं तो हमें ज्यादा वर्टिकल सर्क्युलर मोशन पसंद होता है. जैसे हम मराठी में त्याला राहट पाळणा म्हणतात किंवा वो झूला, बड़ा झूला बोलते हैं हिंदी में. तो ऊपर से जैसे नीचे आते हैं तो क्या हो जाता है कि पेट में ऐसे अजब सी फीलिंग हो जाती है. दॅट इज द पॉइंट ऑफ ग्रॅव्हिटेशन. अगेन वी विल डिस्कस ॲट दॅट टाइम. पण ते जे आहे व्हर्टिकल सर्क्युलर मोशन आहे. इथे जे मी सांगतोय हे सगळं मोस्टली युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हे हॉरिझॉन्टल मध्ये होतं. म्हणून आपण काय सांगतोय, द मोशन ऑफ द पार्टिकल along the circumference of the circle with the constant speed, not velocity. इथे स्पीड सांगितलेलं आहे का, तर स्पीड म्हणजे व्हेलॉसिटी फक्त मॅग्नेट्यूड गृहीत धरतो आपण. डायरेक्शन प्रत्येक वेळेस चेंज व्हायला लागली. इथे बघा तुमच्या लक्षात येईल की आपण जेव्हा फिरवतोय दॅट मून इज कंटिन्युअसली मुव्हिंग अराउंड द अर्थ. म्हणजे आपण त्याच्या भोवती फिरतोय म्हणून सांगतो. वी सेज दॅट इट इज मुव्हिंग, ह्याच्या भोवती फिरतोय तो पूर्ण सर्कल करत फिरतोय. बरोबर आहे. दॅट इज मुव्हिंग ऍज अ सर्कल. तसंच हा जो आहे हा ह्याच्या भोवती फिरतोय, दॅट इज सन. म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे मून्स फेज ऍज द ऑब्झर्व फ्रॉम द अर्थ. जर आपण अर्थवर बघितलं तर आपल्याला कशा पद्धतीने इथे पौर्णिमा आणि अमावस्या दिसते. बरोबर आहे. काल परवाच कोजागिरी झाली. ह्याच पद्धतीने पूर्ण फुल मून नो मून कसं दिसतं आपल्याला ते लक्षात येतं पूर्ण. म्हणजे काय सांगितलं, द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड ऍज द सर्कल युनिफॉर्म सर्क्युलर विथ कॉन्स्टंट स्पीड. हे एक्झाम्पल्स आहेत. रिव्हॉल्युशन ऑफ मून अराउंड द अर्थ, दॅट इज द वन एक्झाम्पल. पुढचा आपण सांगू शकतो त्याच्यामध्ये. आता नॉन युनिफॉर्म, जसं मैंने आत्ताच सांगितलं होतं की हम जो बडे झूले में खेलते हैं बबुआ, तो वो सब नॉन युनिफॉर्म में आता है. जसा आता इथला हिरो, हा हिरो जेव्हा इथे येतो तेव्हा त्याला असं भीती वाटते, पोटात काहीतरी गोळा आल्यासारखा. आणि इथून जेव्हा तो परत वरती जातो दॅट इज ऑल्सो ही सेज थिंग्स दॅट डिफरंट काइंड. म्हणजे आता इथे आपल्याला लक्षात येतं की काय सांगितलं इथे आपण, तर इथे स्पीड कशी आहे, व्हेरिएबल आहे. द मोशन ऑफ द स्पीड, द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल विथ व्हेरिएबल स्पीड. प्रत्येक ठिकाणी त्याची स्पीड बदलते आणि डायरेक्शन तर बदलतीच आहे. म्हणून त्याला आपण नॉन युनिफॉर्म सांगितलं. आपण याला जॅन्ट व्हील म्हणतो किंवा मराठीत राट पाळणा म्हणतो, हिंदीमध्ये वो ऊपर घुमने वाला झुला म्हणतात. आता एवढं आमचं हिंदी भारी नाही, तो याला उभा झुला आपण म्हणू शकतो. उभा झुले भागते भागते गए. अंडरस्टँड, लक्षात आलेलं आहे आय थिंक. आता काही एमसीक्यू आहेत आपण याच्यावर बघू. द मोशन ऑफ द पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज कॉल्ड ॲज व्हॉट वी सेज दॅट इट इज द, व्हॉट इज द करेक्ट आन्सर फॉर इट. जर आपण बघितलं तर कसं दिलेलं आहे इथे, कॉन्स्टंट नाव लिहिलंय. कॉन्स्टंट, व्हॉट इज द कॉन्स्टंट म्हणजे काय असेल, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. कारण की आपण मगाशी बघितलं इथे. बरोबर आहे. कशात बघा इथे कॉन्स्टंट स्पीड घेतलं होतं. कॉन्स्टंट कशामध्ये, युनिफॉर्म. म्हणून आपण इथे काय सांगतोय, त्या ठिकाणी कॉन्स्टंट आले म्हणून युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. दॅट इज द युनिफॉर्म सर्क्युलर. या राईट आला आपण तेच इथे सांगितलेलं होतं. नेक्स्ट, what is the next we says about the motion of the particle around the circumference changing speed. इथं नाव दिलंय changing speed. बघूत मग, it is the non-uniform circular motion. That is the non-uniform circular motion. मग नेक्स्ट आपण सांगू शकतो त्याच्यामधला the motion of the object along the straight line. Straight line म्हणजे असा जात होता मगाशी एक माणूस, स्ट्रेट लाईन जात होता. बरोबर आहे. इथं त्याची सायकल अशी ती आपण बसवली होती आणि इथे आपण त्याला असा माणूस बसवला होता आणि तो असा सरळ चालला होता. व्हॉट वी सेज दॅट इट इज द लिनियर. लिनियर म्हणजेच आपण सांगू शकतो त्याच्यामध्ये रेक्टिलिनियर. इट इज द लिनियर ऑर रेक्टिलिनियर आपण सांगतो. ओके. नाव सेकंड पार्ट जो आपण टुडेज गोल मध्ये बघितला होता, रेडियस वेक्टर म्हणजे काय आपल्याला बघायचं. व्हॉट इज द रेडियस वेक्टर. सो सी, आता रेडियस वेक्टर आपण बघताना काय सांगतो बघा. ठीक आहे, हा सर्कल आहे. आता या सर्कलला एक सेंटर आहे. हे सेंटर आहे. आयुष्यामध्ये सुद्धा एक केंद्रक पाहिजे. सेंटर म्हणजे काय, केंद्रक. जर आयुष्याच्या सर्कम्फरन्सवर आपल्याला फिरायचं असेल तर आपल्याला एक केंद्रक पाहिजे. जर आपल्याकडे केंद्रक नसेल तर आपण कुठेही भरकटत जातो.
सिमिलरली व्हॉट वी सेज दॅट रेडियस वेक्टर काय आहे आपल्याला बघायचंय. तर द सर्क्युलर मोशन द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल, म्हणजे आपण ह्या सेंटर वरून एक वेक्टर ड्रॉ केला. द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल कुठं करायचं आहे ड्रॉ? टू द कुठं इन्स्टंटेनियस पोझिशन ऑफ द पार्ट, म्हणजे सर्कमफ्रन्स वर करायचं आपल्याला. द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ द सर्कल टू द इन्स्टंटेनियस पोझिशन, म्हणजे इन्स्टंटेनियस पोझिशन ऑन द सर्कमफ्रन्स, म्हणजे इथे कुठंतरी आपल्याला एका इथे ओ नाव दिलेलं आपण इथे सपोज आपण इन्स्टंटेनियस पोझिशनला आपण इथे आपण ड्रॉ केलं आहे. ठीक आहे. मग पार्टिकल ऍट पोझिशन P1, आता इथे आपण सांगू शकतो की हा P1 इथे ड्रॉ केलेला आहे. ओके. नाव हा लक्षात द्या, आपण दोन पॉइंट ड्रॉ केलेत. कशावर केलेले आहेत? सर्कमफ्रन्स वर केलेत दोन पॉइंट. सपोज P1 इज द इनिशियल पोझिशन ऑफ द पार्टिकल, P2 इज द फायनल पोझिशन ऑफ द पार्टिकल. नाउ द पार्टिकल इज ऍट पोझिशन. आपण दोन रेडियस वेक्टर ड्रॉ केलेत. काय सांगितलेलं आपण? सेंटर पासून जर सर्कमफ्रन्स वर कुठल्याही एका पॉइंटवर जर आपण वेक्टर ड्रॉ केला तर त्याला रेडियस वेक्टर म्हणायचंय. इन सर्क्युलर मोशन द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल टू द, ऍक्च्युअली तर असं सुद्धा म्हणतो आपण द वेक्टर ड्रॉन फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल टू द एनी पोझिशन ऑन द सर्कमफ्रन्स ऑफ सर्कल, म्हणजे सर्कलच्या कुठल्याही सर्कमफ्रन्सवर सर्कलच्या सर्कम कुठेही एका पॉइंटवर जर एक रेडियस टाकला, सगळीकडे रेडियसच असणार याच्या कुठेही ड्रॉ केलं तरी त्या पोझिशनला आपण ह्याला आपण रेडियस वेक्टर म्हणतो, जो आर नी डिनोट केला जातो. आता इथे R1 सांगितलेलं आहे आणि इकडचा हा R2 घेतलाय, हा R1 रेडियस वेक्टर घेतलाय, हा R2 रेडियस वेक्टर घेतलेला आहे. आणि आपण सांगत आहोत की इथे मल्टिपल घेतले, R3 घेतलाय आपण. सो व्हॉट विल हॅपन हिअर, जर आपण मल्टिपल आपण जर R3 पर्यंत आपण जर बघितलं तर रेडियस वेक्टर हॅज अ कॉन्स्टंट मॅग्नेट्यूड, म्हणजे ह्याच्यातला R हा मॅग्नेट्यूड कॉन्स्टंट आहे. मॅग्नेट्यूड म्हणजे काय? त्याची जी काय नंबर आहे 5, 7, 8 हे जे काय आहे हे कॉन्स्टंट असणार आहे त्याचं जे काय आहे. पण बदल काय होणार आहे त्याच्यामध्ये? तर बदल होणार आहे त्याच्यामध्ये त्याच्या चेंज इन पोझिशन, म्हणजे आपण काय सांगतो त्याचं मॅग्निट्यूड सारखं आहे. जसं तुम्हाला सांगितलं हे पण 5 असेल, हा पण 5 असेल, पण हा पण 5 असेल. पण जेव्हा आपण सांगतो डायरेक्शन, इथे डायरेक्शन वेगळे असेल, सपोज हा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरत असेल, इकडे कुठेतरी डायरेक्शन चालली, इकडे कुठेतरी चालली, इकडे म्हणजे डायरेक्शन ज्या आहेत ह्या कंटिन्युअस आपण काय करत आहोत? बदलत आहोत. मग आता बघू व्हेक्टर रेडियस आहे. रेडियस म्हणजे फक्त लेंथ मोजतो आपण. रेडियस इज नथिंग बट वी आर टॉकिंग अबाउट द लेंथ. जर लेंथच मोजत असतो तर ह्याचं युनिट काय येणार आहे? इट इज द मीटर. ही वेक्टर क्वांटिटी आहे. परत ही वेक्टर क्वांटिटी आहे. वेक्टर काय स्केलर काय आपल्याला बघायचं, म्हणजे डायरेक्शन काय आपल्याला सांगायचे असते ह्याचे. हे रेडियली आउटवर्ड असते डायरेक्शन. म्हणजे काय होतं आपल्याला डायमेन्शन्स काय? मग लेंथ असेल तर M0 L0 T टू द पॉवर 0. एमसीक्यूज कसे येतात आपल्याला बघून एक छोटं प्रत्येकावर आपण एक एमसीक्यू बघायला लागलो. द डायमेन्शन ऑफ रेडियस वेक्टर इज गिवन बाय. डायमेन्शन काय असेल तर आता जे मी तुम्हाला सांगितलं M0 L1 T टू द पॉवर 0. दॅट इज द राईट आन्सर. आता जे आपण शिकलेलो आहोत त्याच्यामध्ये. द नेक्स्ट इज नेक्स्ट कन्सेप्ट. बरं अजून एक एमसीक्यूज आपण बघणार आहोत. काय विचारलाय प्रश्न? द रेडियस वेक्टर इज ऑल्सो कॉल्ड ॲज. द रेडियस वेक्टर इज ऑल्सो कॉल्ड ॲज. मी सांगितलं होतं तुम्हाला की हे पोझिशन वेक्टर आहे. हा पोझिशन वेक्टर आहे. पोझिशन सांगतो द पोझिशन ऑफ द पार्टिकल, म्हणजे आपण जे मगाशी डेफिनेशन बघितली त्याच्यामध्ये आपल्याला इट इज ऑल्सो पोझिशन वेक्टर, म्हणजे हा काय सांगतो? पोझिशन ऑफ पार्टिकल. म्हणून त्याचं मॅग्निट्यूड सारखं आहे, पोझिशन बदलली. म्हणून आपण लिहितानाच मगाशी काय केलं? R1 इज इक्वल टू मॅग्निट्यूड कसे आहेत? सारखे आहे, बट the R1 is not equal to R2 is not equal to R3 हे बघितलं आपण. म्हणून इट इज द पोझिशन वेक्टर आपण सांगितलेलं आहे. पूर्ण पोझिशन दाखवतं. बरोबर. नेक्स्ट अँग्युलर डिस्प्लेसमेंट, जे मी मगाशी सांगितलं डिस्प्लेसमेंट होतीये. जर पोझिशन बदलतोय, जागा बदलतोय, सर्कलवरच बदलतोय जागा, तर त्याची डिस्प्लेसमेंट होती. आणि त्या डिस्प्लेसमेंटला आपल्याला काय म्हणायचंय? अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणायचं आहे. मग काय सांगतो आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंट मध्ये? तर बघा द
इथे आपण पोझिशन चेंज करायला, बरोबर आहे. मग आपण सांगतानाच काय सांगणार आहोत त्याच्यामध्ये की आता एक आपण कन्सिडर असं करा की ह्या पोझिशनला एक पार्टिकल आहे ज्याला आपण ए सांगितलंय, ज्याचा टाइम स्टार्टिंगला आपण 0 पकडलेला आहे, बरोबर आहे. बी आणि इथून एक रेडियस टाकली. थोड्या वेळाने आपण सांगतो की बी तर आपण दुसरा पार्टिकल घेतलेला आहे ज्याचा आपण अँगल ट्रेस केला. म्हणजे आपण इथून इथे गेलो, रेडियस वेक्टर आपण असं ड्रॉ केला तर हा अँगल थिटा आपण सांगितला आहे, अँगल ट्रेस केलेला आहे म्हणून आपण याच्यामध्ये बोलत आहोत. काय होईल तर जर अँगल ट्रेस बाय किंवा अँगल स्वीप्स आउट, ह्याच्यामध्ये आपण काय सांगतो, इन द सर्क्युलर मोशन द अँगल स्वेप्ड बाय द रेडियस वेक्टर. म्हणजे हा रेडियस वेक्टर जेव्हा काही अँगल तो क्लॉकवाईज जाऊ शकतो, अँटी क्लॉकवाईज जाऊ शकतो, कसाही फिरू शकतो आपण, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज आपण ते नंतर बघणार आहोत. काय ते काय सांगितलं, इन सर्क्युलर मोशन द अँगल स्वेप्ट आउट बाय द रेडियस वेक्टर इन अ गिवन टाइम ऑफ इंटरवल, इन अ गिवन टाइम ऑफ इंटरवल इज कॉल्ड ॲज द अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये दिसते तर ह्याच्यामध्ये ही जी फाय आहे दॅट इज युअर अँग्युलर डिस्प्लेसमेंट. कारण की अँगल बदललाय त्यांनी, बरोबर आहे. आणि नेक्स्ट आपण काय सांगू शकतो त्याच्यामध्ये, सिम्बॉल काय त्याचा फाय, सिम्बॉल काय फाय त्याचा. सपोज इथे आपण टी इज इक्वल टू 0 होतं आणि इथे टी इज इक्वल टू काहीतरी T1 इज इक्वल टू आपण टी एवढ्या टाइम मध्ये इथे तो पोहोचलेला आहे असं आपण सांगू शकतो. T1 एवढ्या ह्याच्यामध्ये आपण तो पोहोचलाय म्हणून सांगू शकतो. हा जो पार्ट आहे इथून इतका जो ट्रेस केलेला आहे मित्रांनो, हा असतो त्याचा आर्क. आपण त्याला मराठीमध्ये वर्तुळ पाकळी म्हणतो. गुलाबाची नाही, वर्तुळाची पाकळी, म्हणजे पाकळ्यासारखं दिसतं. हा आपण एस ने डिनोट केलेला असतो, हा आपण एस ने डिनोट. म्हणून आपण याचा फॉर्म्युला काय सांगतो, थिटा इज इक्वल टू आर्क ऑफ लेंथ डिवायडेड बाय इट्स रेडियस वेक्टर और इट्स रेडियस. म्हणून थिटा इज इक्वल टू एस बाय आर. थिटा इज इक्वल टू एस बाय आर आपल्याला आलेला आहे. मग हा कशा प्रकारचा आहे, हा कशा, ह्याचा अँगल काय, ह्याचा डायमेन्शन्स काय, ह्याचे युनिट काय, तर आपण शिकलेलो असतो मेजरमेंट्स मध्ये. त्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा लक्षात असेल ही फंडामेंटल क्वांटिटी नाही आणि डिराइव्ड क्वांटिटी नाही. ही ती कशी आहे क्वांटिटी, तर ही सप्लिमेंटरी क्वांटिटी म्हणून आपण सगळ्यात पहिले बघितलं असेल की ज्याच्यामध्ये आपण पहिलं नाव आलं होतं आपल्याला त्याच्यामध्ये प्लेन अँगल आणि सॉलिड अँगल. हा कोण आहे त्याच्यामधला अँग्युलर डिस्प्लेसमेंट मध्ये, सो दॅट इज अवर प्लेन अँगल. प्लेन अँगलचं युनिट काय तेव्हा आपण सांगितलं होतं रे, तर प्लेन अँगलचं तेव्हाचं युनिट आहे आपलं रॅडियन. प्लेन अँगलचं आपलं तेव्हाचं युनिट आहे रॅडियन. बरं ओके. जर हे इन्स्टंटेनियस, हा वेक्टर क्वांटिटी, इट इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी, इट इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. मला कसं लिहू शकतो वेक्टर फॉर्म मध्ये, वेन वी डिस्कस अबाउट द वेक्टर क्वांटिटी इट इज डिनोटेड बाय लाईक दिस. किंवा ह्याला असं पण लिहू शकतो आपण, डी फाय इज इक्वल टू ds इज इक्वल टू डी फाय इंटू डी आर. हा जर क्रॉस प्रोडक्ट आपण सांगू शकतो त्याच्यामध्ये. किंवा हा आपण ds अपॉन डी आर सुद्धा घेतो, डी फाय इज इक्वल टू ds अपॉन वेक्टर आर. इट इज द वेक्टर क्वांटिटी. अगेन आपण काय सांगितलंय, ही काय वेक्टर क्वांटिटी म्हणून सांगितलेलं आहे आपण. वेक्टर क्वांटिटी म्हणजे याला डायरेक्शन आली, ह्याला डायरेक्शन आली. हे डायरेक्शन कशाने सांगितलेले म्हणून सांगितलं आपण, तर राईट हँड थंब रूलनी, राईट हँड थंब रूलनी. आता राईट हँड थंब रूल काय असते आपल्याला बघायचंय. ओके, फर्स्ट ऑफ ऑल याचं काय युनिट काय आहे, रॅडियन. रॅडियन कशा प्रकारे ही सप्लिमेंटरी युनिट आहे. ते काही आपलं एसआय युनिट मध्ये आपण आपले जे दोन हे होते मुख्य, एक तर फंडामेंटल किंवा डेरिव्हेटिव्ह, हे त्याच्यापासून वेगळं आहे, बरोबर आहे. सॉलिड अँगल मध्ये आपण, प्लेन अँगल मध्ये आपण हे बघतो.
म्हणून याला डायमेन्शन्स असतात का, आपण तेव्हा सांगितलं इट इज द डायमेन्शनलेस क्वांटिटी. हे डायमेन्शनलेस क्वांटिटी आहे, बरोबर. ओके, डायरेक्शन इज गिव्हन राईट हँड थंब रूल. हे असं थंब घेतलंय, थम्स अप जो आपण पितो तेच द थंडर, तसाच राईट हँड थंब. काय असतो राईट हँड थंब रूल, मग हे आपल्याला बघायचं आहे. व्हॉट इज द राईट हँड थंब रूल. मग आपल्याला कळेल राईट हँड थंब रूल मध्ये काय होतं ते. इमॅजिन द ऍक्सिस ऑफ रोटेशन हेल्ड इज राईट हँड सच वे दॅट. म्हणजे काय रे मित्रांनो, तर तुम्ही कधी बांगडी फिरवली असेल, बांगडी, तर त्या बांगडीमध्ये एक उभी रेष दिसल्यासारखी दिसते. नसल केलं तर आपण घरी करू शकतो, किंवा कुठलं एक रिंग घ्या, तर असं गोल फिरवलं, किंवा आपण बॉल जरी गोल फिरवलं तर एक उभी रेष असं मधल्यासारखी दिसते. आणि दॅट इज द ऍक्सिस. म्हणजे असं असतं की असं वाटतं त्या ऍक्सिसच्या भोवती, जसं की इथे मी सांगितलं ह्या ऍक्सिसच्या भोवती सगळं गोल फिरतंय, त्या ऍक्सिसच्या भोवती आपल्या सगळं गोल फिरतंय. आपण काय म्हणलं त्याला, इमॅजिन द ऍक्सिस ऑफ रोटेशन हेल्ड इन राईट हँड. अशा पद्धतीने आपण त्या काय केलं, त्या ऍक्सिसला असं पकडलाय. हा ऍक्सिस आहे, त्या ऍक्सिसला मी असा पकडलाय. कशा पद्धतीने पकडला, इमॅजिन द ऍक्सिस ऑफ रोटेशन हेल्ड इन राईट हँड सच वे दॅट. कशा पद्धतीने पकडलेला आहे की कर्ड फिंगर्स, हे जे फिंगर आहेत हे काय दाखवतायत, द डायरेक्शन ऑफ सर्क्युलर मोशन अँड स्ट्रेचेड थंब शोज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सिंपल बात है, ये क्या है सर, फिर ये समझो. तुम्ही कुंभार कधी मडकं बनवताना बघितले का रे मित्रांनो, तो काय करतो, त्या चक्क्यावर गोल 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 फिरतं. ते क्लॉकवाईज फिरतं का अँटी क्लॉकवाईज, तर ते अँटी क्लॉकवाईज फिरतं. बघा मित्रांनो, तसंच आहे, हे अँटी क्लॉकवाईज फिरायला लागला. हे आता जे मी धरलंय ते अँटी क्लॉकवाईज फिरायला. माती त्याच्यावर टाकली, ते गोल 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 फिरतं. ते मडकं असं वरती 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 येते, ते चिखल, ती त्याची अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे. कुठल्या साईडला आहे, वरच्या साईडला. बघा ना, द थम्स गिव्ह द डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. इथं काय करायला लागलं, हे अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट देतात, बरोबर आहे. द डायरेक्शन ऑफ वेक्टर इंडिकेट द प्लेन रोटेशन, दिस सेन्स रोटेशन ऑफ द पार्टिकल, बरोबर. म्हणजे आपल्याला जर आपण अँटी क्लॉकवाईज फिरलो म्हणजे काय, हे उलट. आता काय व्हायला लागलं बघा, क्लॉकवाईज फिरलोत आपण. क्लॉकवाईज फिरताना सिंपल, जर आपल्या आजूबाजूला कधी एक लोखंडाच्या शिड्या असतील त्या गोल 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 गोल, म्हणजे कमी जागेमध्ये आपल्याला वरती जायचं असेल तर तसंच असतं. आपण जर अँटी क्लॉकवाईज जर फिरलो तर आपण वरच्या मजल्यावर जातो त्या शिडीवरून. असं गोल शिडी असते ती, म्हणजे तुम्हाला जर ती माहिती असेल तर ती अशा पद्धतीने असते बघा, किंवा असं ते गोल आहे. आपण असं सांगू शकतो की इथून सुरू झालं, अशा पद्धतीने ते गोल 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 गोल. जसं आपण ते अँटी क्लॉकवाईज जाणार आहोत तसं ते वरती जातो, आणि क्लॉकवाईज येताना आपण खाली येतो. तसंच आहे राईट हँड थंब रूल, तेच सांगतोय. जर आपण अँटी क्लॉकवाईज चाललो, तर जर कुंभार मडकं जर क्लॉकवाईज फिरवायला लागला तर खालून मडकं बनवणं ते शक्य नाहीये त्याला, म्हणून तो अँटी क्लॉकवाईजच बनवतो. छोटे छोटे रूल्स असतात ते बनवले जातात पूर्ण. बघा, हे अँटी क्लॉकवाईज मध्ये फिरताना आहे आपल्याला, दॅट इज द डायरेक्शन ऑफ वेक्टर, म्हणजे अँग्युलर डिस्प्लेसमेंट, डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ह्याच्यावर काय क्वेश्चन येऊ शकतो बघा आपल्याला, द डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज गिव्हन बाय, आता सांगितलं राईट हँड थंब रूल, राईट हँड. आता इथे स्क्रू रूल पण, इथे राईट हँड स्क्रू रूल सुद्धा आहे, राईट हँड थंब रूल सुद्धा आहे. आता पाम रूल सुद्धा म्हणतो आपण, याच्यामध्ये उत्तर देऊ शकतो ऑल ऑफ दिस. पाम म्हणजे पूर्ण हात. आता स्क्रू पण तसाच फिट होतो. स्क्रू रूल इज द अनदर रूल. याला चालतं नाही. राईट हँड स्क्रू रूल आणि राईट हँड थंब रूल मध्ये काही फरक नाही मित्रांनो, दोन्हीही सारखेच आहेत.